तर नमस्कार, गौतम बिरांजे ब्लॉग या यूट्यूब मराठी चॅनलवर तुमचं स्वागत करतो। आज मी पुण्यात आहे। पुण्यातल्या कोंडव्या या इलाक्यात आहे आणि इलाक्यामध्ये खूप साऱ्या बिल्डिंग्स आहेत। आता मी जे आहे ते माझ्या मेहुण्याच्या घरी आहे आणि माझी इच्छा होती की तुम्हाला हा भाग दाखवावा, इथल्या किंवा सूर्योदय या दोन्ही गोष्टी तुम्हाला दाखवाव्या। तर आता मी संध्याकाळचे 5:30-6 वाजलेत आणि आता मी या भागात आहे। पूर्ण इलाक्याचा व्ह्यू तुम्हाला बिल्डिंगच्या टॉप फ्लोअरवरून बघायला मिळणार आहे। खरंच सांगतो मित्रांनो, कोंडव्यामध्ये तुम्ही जर असाल आणि जर तुम्ही कोंडव्यामध्ये घर घ्यायचा प्लॅन करत असाल तर खूपच चांगला इलाका आहे। आमच्या मेहुण्याने पण इथं थोडंसं छोटं घर घेतलेलं आहे, 1 RK। छोटी फॅमिली आहे पण व्यवस्थित आहेत मित्रांनो आणि खरंच चांगल्या इलाक्यामध्ये तुम्हाला घर इथं भेटेल। आम्ही आलो आहे, गेले 10 ते 12 दिवस इथं आहे। दिवसाचा माझा अनुभव खूपच चांगला आहे, म्हणजे पाणी, लाईट, परत इथले लोक खूपच चांगल्या प्रकारे आहेत। लोक कुठल्या प्रकारचा प्रॉब्लेम इथं नाही आणि मी मूळचा कोल्हापूरचा आहे। तर इथं आम्ही काही कामानिमित्त 10 ते 12 दिवस आहे आणि कामानिमित्त असल्यामुळं आता 2-3 दिवसांनी आम्ही पण कोल्हापूरला परत जाणार आहे। तर माझी अशी इच्छा होती की आपण कोल्हापुरात जाण्याच्या आधी इथला काही भाग तुम्हाला दाखवतो आणि तुम्ही खरोखर हा भाग बघा, हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा। आणि आम्ही जे मूळ म्हणजे माझ्या मेहुण्याचं घर ह्याच्या आधी जे राहत होते ते गुलटेकडीला राहत होते। गुलटेकडीनंतर तिने आता गुलटेकडीला राहत होते, तिथनं आता त्यांनी कोंडव्याला शिफ्ट झालेत। तर त्यांचे आईवडील तिकडे आहेत आणि ते मेहुणी माझ्या इथं राहतात। तर हा परिसर तुम्हाला दाखवतो मी, तुम्ही खरंच बघा आणि त्याचं घर तुम्हाला दाखवण्याचा छोटासा प्रयत्न करेन मी। आता ते कामाला गेले आहेत, ते आमच्या ताई पण कामाला गेलेल्या आहेत। तरी पण मी, माझी मिसेस, 2 मुलं आता या रूममध्ये आहे। 1 RK छोटीशी रूम आहे पण खूप सुंदर रूम आहे आणि बाहेरचा नजारा पण खूप चांगला आहे इथं। तर तुम्हाला नक्की हा व्हिडिओ आवडेल, तर व्हिडिओ हा बघत राहा। तर अशा पद्धतीनं कोंडव्याचा व्ह्यू आहे पूर्ण। बघाल तिकडं बिल्डिंग तुम्हाला दिसतील। तर मित्रांनो, खूप असा सुंदर असा व्ह्यू आहे। माझ्या मेहुण्याच्या बिल्डिंगच्या समोरच खूप मोठी बिल्डिंग आहे ही। तर तुम्ही बघू शकताय, ही बिल्डिंग खूपच मोठी बिल्डिंग आहे आणि बिल्डिंगच्या बाजूला तुम्ही बघा खूप साऱ्या बिल्डिंग आहेत। जिथंपर्यंत तुमची नजर जाते तिथंपर्यंत सगळ्या बिल्डिंग तुम्हाला दिसतील। तर हा पूर्ण टॉप फ्लोअरचा व्ह्यू आहे। काही बांधकाम चालू आहेत, काही बिल्डिंग तयार आहेत। असा पूर्ण परिसर आहे। हा पूर्ण परिसर कोंडव्याचा आहे, खूपच छान परिसर आहे आणि संध्याकाळची वेळ आहे, 6 वाजलेले आहेत आणि बघण्यासाठी पण खूप छान आहे इथं। तर मी आशा करतो की तुम्हाला हा व्ह्यू आवडला असेल। तर आता आपण बिल्डिंगच्या टेरेसवर आहे। बघू शकता तुम्ही, इथं रात्री आम्ही झोपतो, बसतो, काही कार्यक्रम असला तर इथंच असतात। तर इथं चांगली सोय आहे। टेरेसवर तुम्हाला फिरायला पण मिळतं। रस्त्यावर तुम्ही फिरू शकत नाही लॉकडाऊनमुळे, पण इथं टेरेसवर तुम्ही फिरू शकताय। तर चला आपण आता रूममध्ये जाऊ। तुला असं खाली जायचं आहे। आम्ही जे राहतो ते 3ऱ्या मजल्यावर राहतो आता। बघा इथून तुम्हाला माहीत नाही दिसते का नाही, पण समोरचा दरवाजा उघडला ते आमचं घर आहे। ही 2 मुलं आमची इथं आहेत। हे बाथरूम आहे समोर। इकडे टी व्ही लावला आहे।
रूममध्ये आम्ही राहतोय. गेले 10-12 दिवस या रूममधून बाहेर नाही आम्ही. एक छोटं किचन आहे. किचनमध्ये बघू शकता तुम्ही, स्पेस चांगला आहे इथं. स्टाईल्स त्यांचं चांगलं लावलेलं आहे. इथं फ्रीज आहे, भांड्याचं कपाट आहे, मिक्सर. आणि आता खिडकीतला व्ह्यू तुम्हाला दाखवतो. अशा पद्धतीने खिडकीतला सगळा व्ह्यू आहे. ही समोरची मोठी बिल्डिंग आहे. तर अशा पद्धतीने आम्ही राहतोय गेली 10-12 दिवस मम्मीच्या घरी. खरंच खूप छान भाग हा येऊ. रूम पण चांगले आहेत, नीटनेटके आहेत. वर आरके आहे पण छान आहे. माझा मुलगा आहे, काय करताय. बाथरूम आहे, कमोड आहे, वॉश बेसिन आहे इथं. TV, किचन कट्टे खाली पण तुम्हाला स्पेस चांगला भेटेल, असा स्पेस आहे. पाणी दिवसातून येतं त्यामुळं ते जरा सेव्ह करून ठेवावं लागते. बाकी सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आणि अशाच पद्धतीने व्हिडिओ आणखीन बघण्यासाठी आणि असेच ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.